खोकल्यावर उपचार म्हणून दिल्या जाणाऱ्या कप सिरपमुळे मध्य प्रदेशात 14 तर राजस्थानमध्ये 3 मुलांचा मृत्यू झाला आणि सरकारी यंत्रणा खाडकन जागी झाली। वेगवेगळ्या राज्यात कोल्ड्रिंक कप सिरपवर बंदी घालण्यात आलेली असताना राज्य सरकारनेही कप सिरप संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलाय। विशेषतः 2 राज्यांमध्ये ज्या पद्धतीने काही चुकीची औषधं झाली आणि 2 वर्षाच्या आतल्या मुलांना त्याचा फटका बसतोय, याबद्दलचे केंद्र शासनाने जे काही निर्देश दिले त्याची अंमलबजावणी आरोग्य विभागाच्या वतीने आपण करतोय। FDA त्याच्याबद्दल योग्य ते निर्देश देत आहे आणि मला असं वाटतं की एखाद्या कंपनीचे एखादा औषध चुकीचं असेल याचा अर्थ सगळीकडेच काही सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं नाही। दसरा दिवाळीला खवा आणि मेव्यातील भेसळ पकडून स्वतःची पाठ थोपटून घेणारा अन्न आणि औषध प्रशासन विभाग औषधातील भेसळ रोखण्यात अपयशी का ठरलं? कप सिरपमुळे 18 मुलांचा मृत्यू झालेला असताना या घटनेला भेसळयुक्त औषधासोबतच झोपी गेलेली प्रशासकीय यंत्रणाही जबाबदार आहे का, याचा विचार तुम्हीच करा। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या।